फाईन झाला नाव जातंय मा ये 5 मिनिटं थांब हा. रोहित शर्मा खेळा गेलो 2 तास झाले पाणी होते मेले नुसते मॅची लागले काय मॅचीत घुसतं त्यांना आरती पद्धतीचा कसला ध्यान नाही आता इरड झाली पाणी ओतून खायचं ए बाबल्या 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 ए बाबल्या ते ध्यान खायचा तुझा त्याला चोर चोरी करून घेऊन तुला कळत नाही मेले ये चोर पण मॅची बघत असते काय एक चोरी जायची नाही ते वगी राहते जरा. अरे मेल्या मार मेल्या भोपान रवग नाही काय तुझ्या मारू पेटाय मेल्या. आता बघून बघून ना मी तुका पेटाय गेले त्याच्या टीव्ही आहे ना गुडं घालून टीव्ही फोडून टाकत तुझ्या किती फोडतोय मी फोडून टाकतले तो बरोबर नाही खेळलो तर काय का कायचा नाही ती फोडून टाक नाहीतरी ती टीव्ही छोटी माझ्या आहे ना नाही मॅची बघू मोठी टीव्ही घ्यावी. होय तर तुझं बापूस त्या क्रिकेट बोर्डाला कामाला असा ना नवीन टीव्ही घेऊ आयटीच्या बाजूवर बायची होता कमाई आणि घे मरे काय टीव्ही जे आवशी तुझी वाईट कॉमेंट्री बंद करतले वाईट चुकल मॅच बघू दे काय मेलो टुकटुक करता मार मरे दोंपरा जेवू नाही काय आपण मेलो मग केव्हा पिढ्याच्या बॅटिंग खेळलो नाही पण यांची अपेक्षा का तर त्यांची बॉला 6 मारूची ते मोर त्यांका काढा लागू त्यांच्या मका रिमोट ती मका बबड्या बघूचा आवशी काय ते नको रडत गेली सगळे ह्याची गो त्याची बाय त्याचं गो ह्याची आव नको झाला सगळा. अरे मेलो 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 तुमच्या तरी काय अर्थ असा त्याच्यात आणि बघतात काय ते तोंड उडी घालून त्या बोडकी नाचतात त्यांका आज खेळले का नाही का कपाळा घेतल्या आल्या नाही खेळले का नाही नाही घालतल्या दिवस रोखली तोंड उडी घालून बघतोय जे तुमचं सिरियली आवडतात नाही तसे आमच्या मॅची आवडतात आणि आवशी तुका आधीच सांगून ठेवते माझ्या आणि मॅचीच्या मध्ये येऊ नको परिणाम वाईट जातील आधीच सांगून ठेवते. Well done, the ball had to go all the way himself and he got a run out here. आऊट झालो लायलंय मनाजार वगी रावायची नाही नुसती बडा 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 मॅच मधलं काय कळतात तुमका सांग बघूया सांगच ती मका आता काय माका सांग दुनियेत आणखी काय खेळत ना बक्षीस तेव्हा यांचे मॅचीच ते रिकाम तवळे आणि तुम्ही रिकाम तवळे ते तरी खेळायचे पैसे घेतले तुमका काय गावता रे बघू हे आवशी तुका सांगा द्यायचा त्यांना काय बोलायचं नाही आता टाळक्या फिरवू नको. अरे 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 भो शंकरा काय रे काय बोललाय काय नाही मॅची ना मॅची म्हणजे आमची प्राण असतात प्राण तुला माहिती आहे ते थोडे खेळतच नाही तेव्हा आमका वाटतं की आम्हीच थंय खेळतो म्हणा समजलं आणि ते हरतच ना तेव्हा आमका रडा घेतात त्याच्यासाठी ना असं फिवर असतो लागता मॅच IPL चो फिवर असतो लागता समजलं काय जोश घे जोश फिवर म्हणजे जोश होय तो जोश मका केव्हा अभ्यासात नाही दिसलो विचारतो ह्यो पण एक ना अभ्यासच असता. अरे त्यांका मा खेळाचे पैसे गावतात पण तुमका काय गावताला बसून काम धंदो अभ्यास सोडून त्यांका हरायचे पैसे गावतात आणि जिकायचे आणि तुम्ही ऐकी त्या भिकेक लागतात त्यांच्याबरोबर आणि आपले मा पाय गेले शेतात तर हात जातले तोंडात. अगे मॅचीमुळे ना देशात पैसे गावतात पैसे मेल्या आधी आपला विचार कर आणि मग देशाचं कर. मॅच बघून ना माइंड फ्रेश होता ऍक्टिव्ह होता. माका नाही दिसला केव्हा ऍक्टिव्ह झालेला रन्स मोजून ना गणित सुधारतात आणि मोबाईल वरती ना पैसे पण गावतात आमका समजलं. होय तर म्हणाल त्या मॅचीच्या तंद्री 10 रुपयाच्या दुकानाकडे ठेवून दिलं तर मोबाईल वरती ना आता टीम लावून ड्रीम 11 सुद्धा खेळा घेता आणि ड्रीम 11 ने पैसोच पैसो मलाच मला समजलं. कसले वेळे बिकेचे धंदे ते 500 घाले आणि 100 मिळे आणि तुका पैसे गावतात ना तर माका दी बघूया नको माका नको या काम कर आणि टीव्हीचा रिचार्ज कर नाही तर तुझ्या मोबाईलचा तरी कर वाकवले ह्यांच्यावर तो मेले कामाच्या वक्तारासाठी मरतात मॅची लायक वाईट खय काजी बिजी खय मदत करशी तर ह्यांच्यावर वाकवा येतात. हे माय झाया रोहित शर्मा खेळतात समजले मा कसे हरायचे नाही समजलं रे या प्रतापा मला माहिती आहे बघ तो मेले खाल्या होतो प्रताप तरी कंचा जोडू घे पण होतो रोहित शर्मा कंचा जोडू घेऊचो ना ते कडे बरे प्लेयर एकामेकाच्या गळ्यात गळे घालतो आणि त्यांचे फॅन हडे एकामेकाची 70 पिढीवरती काढतो भाण्यांना. हे आवशी खरंच पाया पडते तुझ्या वाईट चुकांना मॅच बघू दे. मॅच सोपली ना तू सगळी कामं करून दिसते सगळी कामं वाईट चुकान मॅच बघू या केलं आणि मी बघलं आणि दिला पोटात त्या पेट पाणी होया का नको काय मॅची बघून पोटा भरली काय ते घालतले तुमका जो तर थोडं जाया घे जेवचं मगेन बघेन जय कानी काय सांगतोय या बघत आज मुंबई इंडियन्स जिंकला वयच लाईलंय हा ना बघच ती बघ हा चला चल घे आवशी
ती आणि मॅच कुळावलंय काय तर माका आता बिकेचे दुवाय लागले मॅची बघू पैस लायलंय आधी जय काम एवढा मुंबई इंडियन्स जिंकली ना तर माझ्याकडे ती कंचा काढून घेतली अशी कामं करून घेऊची असतं आता हे बसतं 24 तास आवडी घालून आमची मॅच आवडली असत ना तर लाईक कमेंट आणि शेअर नक्की करा आणि हो सबस्क्राईब करा अजिबात विसरा नको नाहीतर तुमची मॅच आमच्याच या चला तर IPL बघूया काय